सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. कोकणातल्या जनतेबद्दल आपुलकी दाखवत मुख्यमंत्री आणि संबंधित मंत्र्यांनी तब्बल 14.5 कोटींचा निधी मंजूर केलाय. त्यापैकी 54 लाख आपतग्रस्तांच्या खात्यावर जमा झाले. कोकणातल्या कोणत्याही आपत्तीसाठी निधी कमी पडू देणार नाही अशी स्पष्ट ग्वाही पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना दिली. आता आमच्याकडे पूर परिस्थिती आहे, तर त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी आणि अधिकारी एकाबरोबर काम करत असतात आणि हे आमच्या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे. सरकारी मदत उशिरा पोचली तरी ग्रामस्थ पुढे धावतात आणि ग्रामस्थ लोकांना बाहेर काढतात. हे एक वेगळं चित्र आपल्या जिल्ह्याचं आहे आणि तेच चित्र आमच्या जिल्हा नियोजन मंडळामध्ये सुद्धा असतं. एकंदरच तुम्ही बघितलं तर जिल्ह्यामध्ये ही पूर परिस्थिती आल्यानंतर दिवस रात्र आम्ही सगळेजण काम करतो आहे. कलेक्टर साहेब काम करत आहेत, RDC मॅडम करत आहेत, CEO आहेत, SP आहेत, म्हणजे कोणी लहान अधिकाऱ्यांपासून मोठ्यात मोठे अधिकारी आमचे सगळे तहसीलदार, प्रांत सगळे लोक काम करत आहेत आणि ह्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नामधून आपल्याला हा जिल्हा पुन्हा उभा करायचा आहे. आजच्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या जिल्ह्याकडे पर कॅपिटा सगळ्यात जास्त निधी हा महाराष्ट्रामध्ये आमच्या जिल्ह्याकडे असतो आणि हे विशेषतः मुख्यमंत्री महोदय आणि आमचे फायनान्स मिनिस्टर यांचे दोघांनाही मला आभार मानले पाहिजे की सातत्याने बजेट वाढवून आज ह्या छोट्याशा जिल्ह्याला पुरेसा एवढा निधी आहे की आपण आलेल्या परिस्थितीवर मातसुद्धा करू शकतो. आणि म्हणून आजच्या बैठकीमध्ये एकंदर जवळजवळ 14.5 कोटी रुपये हे आम्ही जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती झाली आहे त्याच्यावर मात करण्यासाठी दिलेलं आहे. आमचं उद्दिष्ट आहे की गणपतीच्या पूर्वी किमान गावामध्ये जाण्या एवढे तरी रस्ते रिस्टोर करणं. निश्चितपणे त्याच्यावर डांबरीकरण होणार नाही, परंतु माती घालून खडीकरण करून जे रस्ते वाहून गेलेले आहेत ते पुन्हा जाग्यावर आणणं. ज्या ठिकाणी इमारती डॅमेज झालेल्या आहेत त्याचं पुन्हा त्या जागेवर आणणं. ज्या ठिकाणी घाटामध्ये रस्ते कोसळलेले आहेत त्या ठिकाणी टेम्पररी मेजर्स घेणं. एकंदर जो प्लॅन आहे तो खूप मोठा असला तरी आमच्या जिल्ह्याचं हे वैशिष्ट्य मानायला लागेल की राज्याच्या निधीवर अवलंबून न राहता इमिजिएट लागणारा सगळा निधी हा आम्ही आजच्या बैठकीमध्ये मंजूर केलेला आहे. राज्याकडून कितीतरी प्रचंड निधी हा आमच्या जिल्ह्यासाठी मिळणार आहे, परंतु तो निधी येतो त्याच्यानंतर आम्ही टेंडर्स काढतो म्हणेपर्यंत लोकांना रिलीफ मिळत नाही. जिल्ह्यामधलं जे मदतीचं वाटप आहे हे आज कालपर्यंत जवळजवळ 56 लाख रुपये सगळ्यांच्या अकाउंटला पोचलेले आहेत आणि ह्या स्पीडने सगळी पुढची प्रक्रिया चालू राहील. एकंदर जे भात शेतीचं नुकसान झालं आहे हे सर्वाधिक आहे. जवळजवळ 11,000 हेक्टरच्या आसपास भात शेतीचं 300 हेक्टरपेक्षा जास्त जमीन वाहून गेलेली आहे. केळींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि बाजारपेठांच्या नुकसानाच्या भरपाईत मी सांगितलेलं आहे की एकंदरीतच कालच्या मीटिंगमध्ये अनेक कोकणाचे जे आम्ही मुद्दे मांडले आणि ते आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे आणि सर्व कॅबिनेटमधल्या मिनिस्टर्सचे मला आभार मानायचे की कोकणाप्रती त्यांनी सहानुभूती दाखवले आणि याच्यापैकी बहुतेक GR हे आता इश्यू होत आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः कोकणातली घरं ही मातीची असल्यामुळे पुरामध्ये अडकल्यानंतर काही दिवसांनी ती कोलॅप्स होतात, त्यांना कॉम्पन्सेशन मिळालं पाहिजे. कोकणातली जनावरं ज्याला वाहून जातात त्याला समुद्र जवळ असल्यामुळे त्यांचं पोस्टमार्टम होऊ शकत नाही, त्याच्याबद्दलचा मुद्दा होता. बाजारपेठांमध्ये पाणी गेल्यामुळे व्यापाऱ्यांच्या झालेल्या नुकसानीला 50,000पर्यंतची आणि झालेल्या नुकसानाच्या 75% याच्यापैकी जे कमी असेल ते हा निर्णय झालेला आहे. पोल्ट्रीला जे 5,000 रुपयाचं लिमिट होतं ते वाढवून 50,000 रुपयाचं करण्याचं मी सूचना केली होती, तीसुद्धा मान्य झालेली आहे. आणि विशेषतः कोकणामधली जी फळझाडं आहेत त्यांचं लाईफ हे महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या कुठल्याही फळबागांपेक्षा अधिक आहे. जवळजवळ 40 वर्षापासून 100 वर्षापर्यंत ह्या झाडांचं एकंदर लाईफ स्पॅन असतो आणि त्याच्यामुळे त्यांचं व्हॅल्युएशन इंडिव्हिज्युअल करून याच्या पर्सेंटेजमध्ये त्यांना कॉम्पन्सेशन द्यावं हा मुद्दा त्या ठिकाणी मांडलेला होता. आपण तांदूळ आणि गहू दिलं, त्याच्याबरोबर डाळ आणि साखरसुद्धा देण्यात यावं हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी मान्य झालेला आहे.
आणि विशेषतः कोकणासाठी जे अनेक मुद्दे मांडलेले आहेत की भातासाठी अधिकचं कॉम्पन्सेशन देणं, वेगवेगळे मुद्दे जे मांडलेले आहेत या सगळ्याला एक पॉझिटिव्ह असं रिस्पॉन्स हा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मिळाला. कारण पश्चिम महाराष्ट्राच्या खालोखाल सर्वात मोठी आपत्ती ही कोकणावर आलेली आहे. आज मदत करत असताना सरकारकडून होणारी मदत अनेक हात पुढे येत आहेत. मी सगळ्यांनाच आवाहन केलेलं आहे की प्रत्येकाने पुढे येऊन या परिस्थितीमध्ये लोकांना मदत करावी. मला असं वाटतं की ही आपत्ती ही सगळ्यांच्या एकीतून दूर करता येईल आणि आपण मोठ्या प्रमाणात जशी पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्थिती उद्भवलेली आहे की मदत जर आपण इन काइंड दिली म्हणजे वस्तू स्वरूपामध्ये दिली तर बऱ्याच वेळेला अनावश्यक वस्तूसुद्धा घरामध्ये येतात आणि मग त्याचं काय करायचं हा प्रश्न लोकांच्या समोर उभा राहतो. त्याच्यामुळे संबंधित लोकांना विचारून नंतरच जर त्या वस्तू दिल्या तर लोकांना सुद्धा रिलीफ मिळू शकेल. सरकारी मदतीच्या व्यतिरिक्त थेट मदत ही काही जे अफेक्टेड फॅमिलीज आहेत त्यांनासुद्धा मी अरेंज केलेली आहे. लवकरच सरकारी मदतीचं वाटप झाल्यानंतर त्या मदतीचं वाटपसुद्धा मी करेन. मी पालकमंत्री म्हणून नाही तर एक लोकांचा प्रतिनिधी म्हणून जे काय करता येईल जिल्ह्यासाठी करून आणि आमच्या जिल्ह्याचं रिहॅबिलेशन पूर्ण झाल्यानंतर शेजारच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही लक्ष घालू. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.